जामखेड तालुक्यातील घोडेगावचे सामाजिक कार्यकर्ते प्रभू गवळी यांचे विविध प्रश्नांसंदर्भात जामखेड तहसील समोर होणाऱ्या आमरण उपोषणास आचारसंहितेचा अडसर आला असून त्यांना पोलीस प्रशासनाच्या वतीनं उपोषण थांबविण्यासंदर्भात लेखी आदेश मिळाल्यानं त्यांनी आपलं नियोजित उपोषण स्थगित करत आचारसंहिता संपल्यानंतर पुन्हा उपोषण करून न्याय मागणार असल्याचं स्पष्ट केलंय. जामखेड तालुक्यातील घोडेगाव येथील रहिवासी तथा सामाजिक कार्यकर्ते प्रभू गवळी यांनी आपल्या विविध प्रश्नांसंदर्भात जामखेड तहसीलदार अथवा महसूल पोलीस प्रशासनाला लेखी निवेदन देऊन दिनांक 28 ऑक्टोबरला जामखेड तहसील समोर आमरण उपोषण करण्यासंदर्भात आपला निर्णय जाहीर केला होता. त्याप्रमाणे दिनांक 28 ऑक्टोबरला उपोषण करणार होते, मात्र कालच त्यांना खर्डा पोलीस स्टेशनच्या माध्यमातून लेखी नोटीस देण्यात आली असून उपोषणापासून परावृत्त राहावे असे स्पष्ट करण्यात आलं असल्यानं शासन आदेशाचं पालन करत आपण तूर्तास उपोषण मागे घेत असून आचारसंहिता संपल्यानंतर पुन्हा उपोषण करून न्याय मागणार असल्याचं प्रभू गवळी यांनी स्पष्ट करत खुलासा केलाय. प्रभू नवनाथ गवळी, राहणार घोडेगाव तालुका, जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. मी दिनांक 11/10/2024 तहसील कार्यालय जामखेड व महसूलचे बाकीचे विभाग तसेच पोलीस स्टेशनचे अहिल्यानगरपासून ते DYSP खर्डा पोलीस स्टेशन आणि जामखेड पोलीस स्टेशनला निवेदन दिलं होतं की घोडेगावमधील तसेच दौंडवाडी अप्रोल विहिरींचे जिओ टॅगिंग होऊन मस्टर निघणे, तसेच घोडेगावमधील विहिरींचे मस्टर काढलेले जे होते ते 00 केले होते, तर जलजीवनच्या चुकीच्या कामाने माझ्यासह अनेक शेतकऱ्यांच्या पाईपलाईनी ज्या नादुरुस्त झाल्या त्या उपोषण निवेदन दिल्यानंतर दुरुस्त झालेल्या आहेत, तरी त्या अनुषंगाने आणि सलग 3-4-5 ग्रामसभेमध्ये मी विकलांगाचा खर्च तसेच ग्रामपंचायतला झालेला जमा खर्चाचा हिशोब मागत होतो, पण तो सभाध्यक्षाने आणि ग्रामसेवकांनं त्या जमा खर्चाचा हिशोब ग्रामसभेत सांगितला नाही, याच्या निषेधार्थ मी उपोषणाची 28/10/2024 नोटीस दिलेली होती, त्या अनुषंगाने उपोषण करणार होतो, पण 27/10/2024 मला पोलीस प्रशासनाकडून लिखी आले की पोलीस प्रशासन पोलीस स्टेशन खर्डा यांनी मला काल नोटीस दिली 27 तारखेला की आचारसंहितेच्या काळात उपोषण करता येणार नाही किंवा आचारसंहिता संपल्यानंतर तुम्ही तुमचा जो लोकशाहीचा मार्ग आहे तो अवलंबवला तर काय अडचण नाही, अशा हिशोबानं मला जी नोटीस आली मी पोलीस प्रशासनाला किंवा महसूल प्रशासनाला मी सहकार्य करतो, मी थांबतो, पण इथून पुढं मला प्रशासन सहकार्य करील ही विनंती करतो. आज मला नोटीस दिल्यामुळं मी थांबतो, पण माझ्या ज्या रास्ता मागण्या आहेत त्या मागण्यावर मी आचारसंहिता संपल्यानंतर निवेदन देऊन मी उपोषण करणार आहे. मी माझ्या मागण्यासाठी लढत राहणार, न्याय मागत राहणार. न्याय मागत असताना प्रशासनानं मला सहकार्य करावं हीच विनंती. प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV News मराठी, जामखेड, अहमदनगर.